थँक्यू. आणि या 16व्या अध्यायामध्ये काल आपण या आसुरी गुणांची ओळख करून घेतलेली आहे. मग भगवंतांनी सांगितलं की तुला दैवी गुण मी आधीच सांगितलेत याआधी. आणि मग हे राक्षसी आसुरी गुण काय आहेत, त्यांची परिणिती काय, मृत्यूनंतर त्यांचं काय होतं, कशा प्रकारे मग हे जे असतात ते विकर्मामध्ये असतात आणि जे काही करत असतात त्याचे परिणामही त्यांना त्याचप्रमाणे भोगायला लागतात. मग भगवंतांकडे त्यांच्यासाठी शरण नाही आणि भगवंतांनी त्यांना निश्चितच त्या नरक योनीमध्ये टाकत असतात. कारण कुठेतरी तो स्वभाव आणि ती जी वागणूक असते, जे आपण म्हटलं दंभो दर्प विमानश्च, मग तो माजलेला हत्ती कशाप्रमाणे तशाप्रमाणे ते वागणं असतं. कुठेतरी मी म्हणेन तीच पूर्व दिशा. मग त्या शास्त्र आणि जे काही विधिविधानं आहेत त्यांना न पाळता जे मी म्हणेन तीच माझी पूर्व दिशा आणि मला जे काही माझ्या मनाने करायचं ते मी करू शकतो, तशा प्रकारे हा स्वभाव जो असतो तो कुठेतरी तामसिक स्वभावाकडे असतं. आणि म्हणूनच अशा या आसुरी गुणांना आपण जाणून घेतलेलं आहे. मग जिथे भगवंत प्रत्यक्ष उदाहरण देतात की मग स्वतः त्यांनी जेव्हा सांदीपनी ऋषींकडे राहून मग त्या विधिविधानांना की विधीनुसार सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजेत आणि त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे. शास्त्रानुसार जो ज्ञान घेत नाही तो निश्चितच या मार्गामध्ये भौतिक मार्गातून स्वतःला भौतिक बंधनातून सोडवू शकत नाही. आणि म्हणूनच या कुठेतरी उंची किंवा अधोगतीची निवड, मग कशा प्रकारे या परिणामांची निवड केली जाते. मग तुम्हाला ठरवायचं की तुम्ही काय करून तुम्हाला काय मिळणार आहे किंवा काय काय त्याचे परिणाम आहेत हे सगळं भगवंतांनी सांगितलंय. परंतु भगवंतांवर तुमचा कुठलाही आग्रह नाही. भगवंतांनी तुम्हाला भौतिक प्रकृती दिली, जीव हा निर्मिती भगवंतांपासून आहे, परंतु तुमच्यावर कुठलीही सक्ती नाही. द बॉल इज इन युअर कोर्ट अँड यू हॅव टू डिसाइड की तुम्हाला आध्यात्मिक या मूळ स्वभावाला जायचंय का कुठेतरी या भौतिक जगातच रमायचं आहे. आणि म्हणून मग त्या बंधनांमध्ये अडकून पुन्हा पुन्हा 84 लक्ष योनींमधून ते जन्म प्राप्त होत असतात. मग आता अर्जुनाचे प्रश्न अगदी 18व्या अध्यायापर्यंत मी जसं म्हटलं की संपत नाहीये. मग आजही अर्जुनाने 17व्या अध्यायात प्रश्न विचारलेले आहेत की हे शास्त्र विधी मुस्त्रुज्य, मग या विधीला धरून जे लोक काम करतात तर ते कुठल्या प्रकारचं करतात आणि त्याला काय मग ते त्याला काही महत्व असतं का, किंवा मग त्या उपासनेबद्दल चौकशी करतोय अर्जुन. मग भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे की जर आपण 14व्या अध्यायामध्ये बघितलं की सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता या प्रकारे 3 प्रकारची श्रद्धा आणि उपासना या गोष्टींना ठरवतात. आणि मग कशा प्रकारे हे सात्विकतेमधली लोक काय सेवन करतात, राजसिकतेमधली काय सेवन करतात आणि तामसिक लोक काय सेवन करतात, या सगळ्यांचं माहिती दिलेली आहे. आणि आपल्याला जाणून घ्यायचं की अन्न काय सेवन केलं जातं, अन्न काय ग्रहण केलं जातं, त्याचप्रमाणे मग तपस्या कुठली आहे, दान कुठलं आहे. मग आपल्याला अशा प्रकारे दान, तप आणि मग यज्ञ, यज्ञ कशा प्रकारे, तर यज्ञ जे काही आपण कर्म करतो आहोत, प्रत्येक जण जे आपला प्रत्येक जे आपण तिसऱ्याही अध्यायात बघितलं की पर्सनल ड्युटी, मग स्वतःची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणं हा सुद्धा एक यज्ञ आहे. प्रत्येक कलियुगामधल्या मानवाचा हा यज्ञ आहे. आणि त्याने आपल्या यज्ञाशी कुठेतरी टाळाटाळ केली नाही पाहिजे, आपल्या जबाबदाऱ्यांची टाळाटाळ न करता मग हे 3 प्रकारचे तप आहेत, दान आहेत, त्यांची पण वर्णनं दिली की सात्विकतेमध्ये कशा प्रकारे दान केलं जातं, तप केलं जातं. आणि मग या राजसिक आणि तामसिक याही गुणांना जाणून कुठेतरी ओम तत्सत या शब्दाचं महत्व आपण आज जाणणार आहोत आणि त्याने या गोष्टी परमात्म्याला अर्पण केल्या जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्र विद्येला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती, सात्विक की राजसी की तामसी? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अर्जुन म्हणतायत भगवंतांना पुन्हा की हे श्रीकृष्ण, जी माणसं शास्त्र विधीला श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती, सात्विकी, राजसिक, तामसी. मग जे शास्त्र विधीला सोडून श्रद्धेने युक्त होतात परंतु कुठेतरी त्या शास्त्राचा आधार नसतो, आणि मग इथे कुठेतरी दिलंय मग त्या गोष्टी कशा प्रकारे या दोन्ही कुठेतरी प्रतिकात्मक हे दाखवलेलं आहे की पूर्णपणे त्याचं जाण होत नाहीये. मग कुठेतरी त्या गोष्टीला फक्त एक श्रद्धा ठेवली जाते आणि त्या श्रद्धेच्या भावनेमध्ये त्या गोष्टी मग विज्ञान विषयक ज्ञान आहे. आणि हे स्पॅगेटी मॉन्स्टर म्हणून एक प्रतिकात्मक रूप दिलेलं आहे. कशा प्रकारे मग श्रद्धेने युक्त जरी झालेली लोक असली तरी ती शास्त्र विधीला कुठेतरी मानत नाहीयेत आणि सोडून बघतायत. आणि म्हणून मग इथे कुठेतरी या जे शेप वेगवेगळे आहेत त्यांची इथे प्राथमिक उदाहरणं दिलेली आहेत. मग भगवंत उत्तर देत आहेत, काय करायचंय तुला,
श्री भगवान उवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. 17.2 भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची जी ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावता उत्पन्न झालेली श्रद्धा, सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. आणि म्हणून मग भगवंत म्हणतात की ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा, मग कुठल्याही शास्त्राचा आधार जरी घेतला नाही तरी मनात ज्या श्रद्धा भावनेने ती पूजा केली किंवा ते जे काही तप केलं आणि ज्या प्रकारे यज्ञ, तप आणि दान याचं महत्व आपल्याला कुठेतरी जाणायचंय आज. मग सात्विकी, राजसी आणि तामसी या 3 प्रकारची ती श्रद्धा असते. आणि कारण व्यक्ती तितक्या प्रकृती, जसं आपण म्हणतो की मग कशा प्रकारे सात्विक व्यक्ती त्याला रिॲक्ट होणार आहेत, राजसिक व्यक्ती रिॲक्ट होणार आहेत आणि तामसी व्यक्ती, मग ह्या तामसी खूप अग्रेसिव्ह अशा असतात, राजसी ज्या खूप पॅशनेट, म्हणजे आम्हाला हे पूर्ण करायचंच आहे. मग त्याचबरोबर सात्विकी ही सत्वगुणामध्ये असतात पण कुठेतरी सकाम कार्यामध्ये अडकलेले आहेत आणि म्हणून त्या बंधनांमध्ये बांधले जातात. म्हणून या 3 प्रकारची सेवा तू माझ्याकडून ऐक. सत्वान रूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोपयम पुरुषो योछत. एक मिनिट हा, एक सेकंद द्या. भगवंतांनी सांगितले सात्विक, राजसी आणि तामसी या स्वभावाची असते. मग पुढे भगवंत सांगतायत सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोयम पुरुषो यो यच्छत्र स एव सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतकरणानुसार असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या प्रकारे भगवंतांना सांगतायत अर्जुनाला, हे भारता म्हणजे भरतवर्षी अर्जुना, भरतवंशी जो अर्जुन, भगवंत वेगवेगळ्या नावांनी संबोधतायत. जिथे भगवंतांनी अर्जुनाला एक उत्तम धनुर्धर, ज्या प्रकारे मग सव्यसाची असं म्हटलेलं आहे, अशा अनेक, जसं भगवंतांना अर्जुनानी वेगवेगळ्या नावांनी संबोधलेला आहे, त्या प्रत्येक नावाला तो कुठेतरी एक सिग्निफिकन्स आहे आणि प्रत्येक नावामध्ये तो अर्थ आहे. अशा प्रकारे भगवंत म्हणतात, हे भारता सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. मग ही श्रद्धा बघा, मग ही श्रद्धा कुठेतरी मनापासून, अंतःकरणापासून असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, त्या श्रद्धेनुसार त्याचं स्वरूप. मग जसं आपण म्हटलं की निरनिराळे स्वभाव असतात, ज्याप्रमाणे सात्विकी मनुष्य, राजसिक आणि तामसिक, मग त्याचप्रमाणे त्यांचे त्या गोष्टींची ते उपासना करणार आहेत. मग सात्विक लोक कसली उपासना करतात, तर देवी देवतांची उपासना करतात. राजसिक लोक कसली उपासना करतात, तामसिक लोक कसली उपासना करतात. आणि मग जे कोणी त्याच्याही पलीकडे, जे आपण म्हटलं की त्याप्रमाणे त्यांची श्रद्धा कशा प्रकारे आहे आणि प्रत्येक आपलं कार्य भगवंतांना जे अर्पण करतात त्या श्रद्धा भावनेमध्ये आपल्याला बघायचं आहे. म्हणूनच तो स्वभाव ज्याप्रमाणे जो स्वभाव आहे त्याप्रमाणे त्या पूजा केल्या जातात आणि त्याप्रमाणेच त्या मनुष्याचं स्वरूप असतं. यजन्ते सात्विका देवान अक्षरक्षांसी राजसहा प्रेतान भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनः.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सात्विक माणसे देवांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात. ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जी सात्विक माणसं, मग ज्या सात्विकतेमध्ये मनुष्य असतो, तो सात्विक स्वभाव कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलाय. सकाम कर्म राजसिक पण करतोय, परंतु सात्विकतेने मध्ये कुठेतरी तो भाव आहे. फक्त तिथे कुठेतरी त्या कर्मामध्ये मग ती कुठेतरी त्याग केला जातो, पण त्याच्यामधला मी अजून गेलेला नाहीये. आणि म्हणूनच तिथे कृष्ण भावना महत्वाची आहे येणं. परंतु ही सात्विक व्यक्ती ही ज्या देवी देवतांची पूजा केली जाते, उपासना कोणाची करतात, तर देवी देवतांची पूजा करतात, उपासना करतात. राजसिक माणसं यक्ष राक्षसांची पूजा करतात, उपासना करतात. मग तामसिक माणसं काय करतात, प्रेत भूत गणांची, मग ज्या अघोरी विद्या आपण म्हणतो, काळी जादू, किंवा ज्या प्रकारे दुसऱ्यांना कुठेतरी त्यापासून त्रास होईल अशा प्रकारच्या काही काही ज्या अघोरी विद्या शिकल्या जातात. मग ही जे तामसी वृत्ती ज्यांच्यामध्ये असते ते कुठेतरी यासाठी धजावतात आणि म्हणूनच त्या गोष्टींची ते उपासना करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाही ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे कठोर तपस्या तपश्चर्या शास्त्रात सांगितलेलं पण नाहीये, पण स्वतःच्याच मनाने, ज्या अष्टांग योगामध्ये आपण बघितलं, कुठेतरी त्या जीवाला त्रास द्यायचा, शरीराला त्रास, त्याबरोबरच आत्मा परमात्म्याला त्रास द्यायचा. मग त्या मनाला, मग ज्या काही त्या कुठेतरी अघोरी विद्या शिकायच्या, कुठेतरी हे डोकं घालून बसलेला आहे बघा हा, मग स्वतःला कुठेतरी साधू महात्मे समजतायत आणि अशा अघोरी गोष्टी करून मग ते कुठेतरी माणसांचं लक्ष वेधून घेत आहेत. आणि असा हा अभिमान, अहंकार, वासना यामुळे त्या गोष्टी ते करतात. ते जे उत्कटतेने प्रवृत्त होतात, जे आपल्या शरीराच्या अवयवांना आत वास करणाऱ्या परमात्म्याचाही छळ करतात, त्या लोकांना राक्षसी वृत्ती म्हटलं जातं. मग ही कुठेतरी राक्षसी वृत्ती आहे, ज्या प्रकारे ते स्वतःच्या शरीराला आणि मनालाही त्रास देत असतात. वाचू माताजी. हो हो, वाचा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप आणि दान ही 3 प्रकारची आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसाला आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे व उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता त्या सात्विकतेमध्ये, राजसिकतेमध्ये आणि तामसिकमध्ये ते स्वभावांना कशा प्रकारे, मग त्या स्वभावाची कुठेतरी निर्मिती ही या अन्नापासूनही झालेली असते. आणि मग जे अन्न ग्रहण केलं जातं, म्हणून जसं म्हणतात की जसं खाल तशी तुमची बुद्धी, म्हणजे ज्याप्रमाणे जसं आपण म्हटलं की भगवंतांचा नैवेद्य जेव्हा खातो तेव्हा तो आहार इतका शुद्ध असतो की आपलं मन, शरीर सगळं शुद्ध होतं. आणि कशा प्रकारे मग त्या कुठल्याही प्रकारच्या इच्छा आकांक्षा नाहीत, परंतु कशा प्रकारे त्या नैवेद्यामध्ये मग जे भगवंतांना कृतज्ञतेने अर्पण, मग अगदी साधं अन्न असे ना, परंतु त्याच्यामध्ये जी सात्विकता दडलेली असते ती जाणणं महत्वाचं असतं. आणि म्हणूनच आपापल्या प्रकृतीप्रमाणे हे 3 प्रकारचं भोजन असतं जे सात्विकतेमध्ये असतं. कारण ही सात्विक व्यक्ती कुठेतरी ही जे आपण म्हणतो आता इस्कॉनचे नियम आहेत, कांदा लसूण नाही. मग तामसी, जिथे तामसी गुण होतात, मग या सगळ्या गोष्टींना आपल्याला प्रॅक्टिकली करणं खूप कठीण आहे. परंतु ही सात्विकता निश्चितच मनुष्याला त्या पुढच्या
आध्यात्मिक टप्प्यावरती नेण्यास नक्कीच मदत करत असते. आणि म्हणूनच कुठेतरी जेव्हा मनामध्ये नियंत्रण, मनावर कंट्रोल असेल, तर त्याप्रमाणे मग ते अन्न सेवन करून त्याचाही तितकाच फायदा होतो. अशा प्रकारे जे वेगवेगळे भेद आहेत ते ऐका. तर आयुष्य, बळ, बुद्धी, आरोग्य, सुख आणि प्रीती हे सगळे वाढवणारे काय? तर रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ. मग जे अगदी मनापासून आपल्याला आवडतायत, मग कुठल्या प्रकारचं हे चारीठाव अन्न ठेवलंय या केळाच्या पानावर, हे आपण नक्की सणासुदीला केलं जातं. पण रोज उठून कोणाकडे गोड, तळण या गोष्टी तर खूप क्वचित असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे मनाला प्रिय वाटणारं भोजनाचे पदार्थ हे सात्विक पुरुषांना प्रिय असतात. मग कडू, आंबट, खारट, गार, गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे, दुःख, काळजी आणि रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. मग कशा प्रकारे राजसी माणसं काय अन्न खातात? कारण ती कुठेतरी त्या वासनेमध्ये अडकलेली असतात. जसं मी म्हटलं की सात्विकता कुठेतरी त्या वासनांपासून दुरावलेली असते. कारण त्या बंधनांना, त्या कुठेतरी त्यागभावना तयार झालेली असते. परंतु तिथे कुठेतरी अजूनही कृष्ण मिसिंग आहे. आणि म्हणूनच ती मोक्षापर्यंत जाऊ शकत नाहीत. आणि जाण्यासाठी मग जे देवी देवतांची पूजा करतात, प्रत्येक वेळेला ते स्वर्गलोक, मग ज्यांनी पुण्य केलंय त्यांना निश्चितच तो स्वर्गलोक मिळणार आहे. परंतु पुन्हा उठून जेव्हा ते पुण्य क्षीण होतं, तेव्हा ते भूतलावरच पुन्हा जन्म घेतात. आणि मग असे हे अन्न कशा प्रकारे हे जाणार, तर 56 भोग तर नाही. अगदी इस्कॉनमध्ये जे नवीन पदार्थ, आणि जे कोणी इस्कॉनला व्हिजिट करत असतील त्यांनी तिथल्या गोविंदाज मध्ये खाल्लं असेल आणि प्रसाद खाल्ले असतील, आणि त्याचं त्याचं खूप वेगळंच महत्व आहे निश्चितच. म्हणूनच या सात्विकतेमध्ये काय खाल्लं जातं, तर स्थिर राहणारे, स्निग्ध पदार्थ, मनाला प्रिय वाटणारे भोजनाचे पदार्थ सात्विक मनुष्य करत असतात. राजसिक मनुष्य कुठेतरी काय करत असतात, की जे आवडतात, जे भोजन कच्चे, रस, दुःख, काळजी, रोग उत्पन्न करणारे, मग कोरडे, जळजळीत, कडू, आंबट, मग सगळ्याच्या तीव्र चवी. मग अशा या कडू, गोड, आंबट, खारट, त्याच्यानंतर अगदी मसालेदार जे आपण म्हणतो, तर हे कुठेतरी मग त्या इच्छा, वासनांना कुठेतरी खतपाणी घालत असतात. आणि म्हणून या अन्नापासून बघा ती मिरची कशी तोंडावर ठेवली आहे त्या व्यक्तीने. आणि म्हणून मग हे कुठेतरी जळजळणारे, मग जो जठराग्नी असतो, तो जो भगवंत ज्याचं नियमन करत असतात, परंतु कुठेतरी जेव्हा या गोष्टी होतात तेव्हा ते नियमन सुद्धा हादरतं. आणि म्हणूनच मग या सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा या अन्नाचं इथे विभाजन केलेलं आहे. मग तामसी व्यक्ती तर बघा हो, हा आपल्याला व्हिडिओतनं दिसेल की कशा प्रकारे मग या गोष्टींमध्ये आळ्या आणि कुठे आपल्याला कीटक दिसतील बारीक बारीक. आणि मग ह्या पासून सुद्धा जे आपण फॉरेन कंट्रीज मध्ये बघतो, हे तर काही नाही हो, काय मनाला येईल ते खातात. पण ते किती चुकीचं आहे, आणि कशा प्रकारे प्रभुपादांनी तिथेही प्रत्यक्ष या सगळ्या गोष्टीचा प्रसार केलेला आहे. मनुष्यांनी ते अंमलात आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग कशा प्रकारे हे जे पदार्थ आहेत याचे, तर ते कुठेतरी राजसी वृत्तीचे असतात. तामसी वृत्तीमध्ये रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे, उष्टे असे सगळे पदार्थ हे त्या त्या तामसी वृत्तीमध्ये येतात. मग इथे आपण प्रत्यक्ष जीवनामध्ये, आणि तुम्ही सगळे अध्ययन वर्गाला आलेले आहात, तर निश्चितच स्वतःला पडताळून पाहण्याचा एक ऍक्टिव्हिटी आपण करणार आहोत पुढच्या अध्यायामध्ये. परंतु आता थोडंसं सगळ्या या गोष्टींबद्दल नीट जाणून घ्यायचा प्रयत्न करा. मग राजसिकतेमध्ये बघा, आता यज्ञ, तप आणि दान. मग सात्विकतेमध्ये केलेला यज्ञ काय, राजसिकतेमध्ये केलेला यज्ञ कसा असतो, आणि तामसिक मनुष्य जेव्हा यज्ञ करतो तेव्हा तो कशा प्रकारे असतो. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, हरे कृष्ण. शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.11 जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे, असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो, तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो शास्त्र विधीने नेमून दिलेला आहे, जे यज्ञ केले जातात, आणि मनाचं समाधान करून फळांची इच्छा, बघा कुठेतरी ते निष्काम कर्माकडे जायला पाहिजे. आणि म्हणूनच ते यज्ञ करणं हे कर्तव्य म्हणून यज्ञ करून मग फळांची इच्छा न धरणाऱ्या पुरुषांकडून हे केलं जातं. आणि म्हणूनच या यज्ञाला काय म्हणतात, कुठेतरी शास्त्रविधीने नेमून दिलेला हा यज्ञ. मग ज्या प्रकारे या सगळ्या वैदिक स्क्रिप्चर्स आणि सगळ्या वेदांचं, जसं आपण खाली येता किंवा कशा प्रकारे मग त्या बंधनामध्ये अडकण्यासाठी मेरी गो राऊंडचं हे दिलं होतं, मग
मग जेव्हा ह्या गोष्टी त्या त्या विधीनुसार केल्या नाही जात, तेव्हा त्याची परिणिती ही वेगळी असते. परंतु आता मनाचं समाधान करून मग ज्या काही गोष्टींनी मनाचं समाधान होईल, फळांची इच्छा न धरणाऱ्या पुरुषांकडून केला जातो, तो सात्विक यज्ञ होय. अशा प्रकारे या यज्ञ नेमून दिलेल्या आणि विधी विधानांसह केलेल्या फळांची अपेक्षा न ठेवता केलेला यज्ञ हा सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण माताजी. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु हे भरत श्रेष्ठा, अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा राजसिक यज्ञ काय आहे? परंतु हे भरत श्रेष्ठा, केवळ दिखाव्यासाठी. मग ही राजसी व्यक्ती कशामध्ये आहे? तर कुठेतरी त्या इच्छा, वासना, मग यांना मला दाखवण्यासाठी या गोष्टी करायच्या आहेत, मग मला या सगळ्यांना बोलवायचंय, पण मनाचं काय? मानसिक समाधान कशात आहे? त्या निर्मळतेमध्ये आहे. जे करतो आहोत ते भगवंतांना अर्पण करायचंय. आणि म्हणूनच भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना केवळ दिखाव्यासाठी, मग कुठेतरी ते शो बॉटल स्पिरिच्युअलिझम आपण हा शब्द ऐकलेला, की मग फक्त दाखवण्यापुरतं ते आहे, परंतु मुळात त्याच्या आतमध्ये गेलं तर अभ्यासाचा पत्ता नाहीये, तिथे अज्ञान आहे. आणि म्हणूनच केवळ देखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर न ठेवून यज्ञ जो केला जातो तो राजसी यज्ञ होय. मग तामसी यज्ञ आहे. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. जय श्री कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच मग जे तामसी वृत्तीची लोक काय करतात, ती तर म्हणजे मी म्हणेन ती पूर्व दिशा हो. म्हणून शास्त्राला सोडून अन्नदानही केलं नाही जात, मंत्र उच्चार केले नाही जात, दक्षिणा जे काही श्रद्धेने दिली जाते, आपल्या स्वेच्छेने जी गोष्टी दिली जाते, तशा प्रकारे कुठल्याही प्रकारची श्रद्धा मनामध्ये न ठेवता केलेला हा जो तामसी यज्ञ हा अघोरी यज्ञ. मग या वृत्तासुराचं असं उदाहरण आहे की ज्यांची कथा मी तुम्हाला नंतर सांगणार आहे अजून, की मग कशा प्रकारे ही तामसिक वृत्तीमध्ये हा यज्ञ केलेला आहे. मग तो यज्ञ करण्याला सुद्धा ते महत्व पाहिजे, कारण ते इंटेन्शन काय, तर इंटेन्शन अतिशय चुकीचं आहे. मग अशा गोष्टींना निश्चितच दुजोरा दिला जात नाही. मंत्रांशिवाय दक्षिणा न देता, श्रद्धा न ठेवता केलेल्या यज्ञाला तामसिक यज्ञ म्हटलं जातं. देवद्विज गुरु प्राज्ञं पूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्य हिंसा च शारीरं तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे आपण आपले जे आई वडील आहेत आणि देव, ब्राह्मण जे आता गुरुजी येतात घरी तुमच्या घरांमध्ये, तर कशा प्रकारे तुम्ही त्यांना एक धार्मिक मान देण्याच्या दृष्टीने मग जे काही मंत्रोच्चार आणि जे आपल्या घरामध्ये काही गोष्टी केलेल्या असतात, मग त्याचा जो मंत्रोच्चाराबरोबर काही इफेक्ट असतो, तो निश्चितच कुठेतरी खूप वाखाणण्यासारखा आणि खूप घेण्यासारखा असतो, की ती पवित्रता बघा. कुठलाही यज्ञ केला किंवा कुठलाही कशा प्रकारे आहुती दिल्या गेल्या, तर त्या प्रकारे या सगळ्याला अतिशय आध्यात्मिक महत्व आहे. आणि म्हणूनच देव, ब्राह्मण, गुरु, ज्ञानी यांच्या पूजा करणे, मग ज्या प्रकारे ज्यांचे जे देव असतील आज, त्यांनी निश्चितच त्यांची पूजा करणं आणि पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा हे शारीरिक तप म्हटलं जातं. मग कशा प्रकारे देव, ब्राह्मण, गुरु, ज्ञानी यांची पूजा करणं, की मग या सगळ्यांचे जे स्पिरिच्युअल मास्टर आहेत, जे बेस्ट स्पिरिच्युअल, जे उत्तम अधिकारी आहेत, ते त्यांचे गुरु आहेत, देव, ब्राह्मण, आणि मग त्या गुरूंची यांची पूजा करणं, हा पवित्रपणा, सरळपणा, ब्रह्मचार्यपणा, अहिंसा, असं हे शरीराचं मग या शरीराला कुठेतरी शिस्त लावली जाते आणि म्हणूनच त्याला शारीरिक तप असं म्हटलेलं आहे. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव स्वयं तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते, ते तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास
हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपल्याला जे शारीरिक तप, वाचिक तप आणि मानसिक तप, मग अशा 3 गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, ज्या फरकाने पण आपण नंतर पुन्हा एकदा रिवाइज करू शकू. आणि म्हणून जी वाणी जे तुम्ही बोलता आहात ते कुठेतरी दुसऱ्याला न टोचणारं, मग अनावधानाने कुणाचा तरी अपमान केला जातो, कुणाला वाईट वाटेल असं बोललं जातं, मनात इंटेन्शन नसतं, पण ती व्यक्ती तिथे समोर उपस्थित आहे याची थोडी जाण ठेवून मग दुसऱ्याला न पोचणारे प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण भगवंतांकडून केलं जातं. आणि जे काही तसेच वेदशास्त्रांचं पठण, परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचं तप म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच या सगळ्याला जे युधिष्ठिर महाराज आपल्याला दिसतायत बघा, की भगवंत म्हणतायत की मग हे जे शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप या सगळ्याचं कुठेतरी तप केलं जातं, कुठेतरी नियंत्रण राखलं जातं. मग त्या बोलण्यावरती, त्या वाणीवरती नियंत्रण, की सत्यच कथन केलं. युधिष्ठिर महाराजांनी कधीही आयुष्यभर खोट्या गोष्टी म्हणजे कधीही असत्य वदन केलं नाही. असे युधिष्ठिर महाराज जे वाणीचं तप याचे अगदी काय म्हणतात ना त्याला, खूप एकमेव उत्तम असं उदाहरण आहे, की ज्याच्यामध्ये दुसऱ्यांना काही बोललं तर काही वाईट वाटेल किंवा आपल्याकडून अनावधानाने मग मुद्दाम एखादी गोष्ट करणं हे वेगळंच, परंतु अशा प्रकारे हितकारक यथार्थ भाषण जे केलं जातं, की ज्या प्रकारे दुसऱ्याला एक मिनिट जरा हरे कृष्ण. क्षमस्व. आपण याच्यावर होतो की जे वाचिक तप, मग अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रियहितम, सत्यम प्रियहितम, मग ज्या प्रकारे सत्याची कास धरली, ज्या युधिष्ठिर महाराजांबद्दल आपण जाणलं, की मग कधीही त्यांनी आयुष्यामध्ये खोट्या गोष्टी कधीही असत्य कथन केलेलं नाही, असत्य वदन केलेलं नाहीये. आणि म्हणून कशाही प्रकारे दुसऱ्यांना काही हर्ट होईल, दुसऱ्यांना बोचणारं, त्यांना प्रिय हितकारक कुठल्याही प्रकारचं त्रास होणार नाही दुसऱ्याला ज्या गोष्टींनी, अशा प्रकारे काळजी घेऊन ती वाणी. मग आपण म्हणतो की एकदा बाण सोडला की मग तो बाण सुटला, त्याप्रमाणे शब्द तोंडातून बाहेर आले की मग ते पुन्हा तुम्ही आत घेऊ शकत नाही. म्हणून जे बोलताना वाचिक तप,
आणि म्हणून या वाणीचे तप हे वेदशास्त्रांचं पठण, परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कुठेतरी वाणीचं तप आहे. आणि म्हणूनच ज्यांनी आपली वाणी अत्यंत निर्मळ आणि आपण म्हणतो ना की वेद उच्चार, मग किती वेळेला आपण लहान मुलांना त्या ठराविक वयामध्ये ते मंत्रोच्चार शिकवले जातात, श्लोक शिकवले जातात, कारण कुठेतरी ते जे उच्चार करणं आणि त्या वाणीला एक सुंदर अशी आपण म्हणतो ना एक वळण लावणं हे खूप महत्वाचं असतं. आणि म्हणूनच हे अत्यंत सुंदर असं वाचिक तप म्हटलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग शारीरिक, वाचिक आणि मानसिक आपण 3 तप बघितले बघा, की अशा प्रकारे हे आपलं राहिलं का माताजी? मला वाटतं हा ही स्लाइड मिस झाली बहुतेक. नाही. अच्छा, ओके. आपण हे घेतलं. पूजा केली जाते. फक्त थोडक्यात मी सांगितलं. ठीक आहे, मी तिन्हीचं तिन्हीचं पुन्हा एकदा हे करीन. कारण ते थोडंसं थोडक्यात घेतल्यासारखं मला वाटलं. बरं, हे मानसिक तप, मग शारीरिक, वाचिक आणि मानसिक या तिन्हीचं जे तप केलं जातं त्याला सात्विक तप पुढे जाऊन आपण बघणार आहोत, की कशा प्रकारे मनाचं तप, मग ही मनाचं नियंत्रण, शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण, मग हे जे चित्रामध्ये दिसतायत हे शुकदेव गोस्वामी आहेत बरं का. आणि हे शुकदेव गोस्वामी की ज्यांचं मी तुम्हाला कथा याही आधी सांगितली होती, जेव्हा ज्ञानी आणि जिज्ञासू लोकांबद्दल आपण बघितलेलं, की ज्या परीक्षित महाराजांना त्यांनी ज्ञान दिलेलं आहे, असे शुकदेव गोस्वामी त्यांनी भागवताची कथा आणि भागवताचं पूर्णपणे जे काही सगळे कथन होतं ते त्यांनी मातेच्या पोटामध्ये, उदरामध्ये असतानाच, गर्भाशयामध्ये असताना त्यांनी जसे ते गर्भावर संस्कार केले जातात त्याप्रमाणे त्यांच्या मनावर इतक्या प्रकारे बिंबलेलं होतं, की मग त्यांनी 16 वर्ष त्या मातेच्या गर्भामध्ये त्यांनी तिथेच वास केलेला होता आणि त्यांना या भौतिक जगात यायचंच नव्हतं. कारण कुठेतरी त्यांना भीती होती, की आपण हे सगळं भगवंतांबद्दल जेव्हा जाणलं तेव्हा आपण या भौतिक जगामध्ये कसे काही मार्ग हे करू. त्याप्रमाणे त्यांना कुठेतरी मनात भय होता आणि म्हणून ते बाहेर जन्म घेत नव्हते मातेच्या गर्भातून. आणि मग प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं की काळजी करू नकोस, तेव्हा 16 वर्षांनी त्यांनी जन्म घेतलेला आहे. आणि असे हे शुकदेव गोस्वामी व्यास मुनींचे पुत्र. मग जेव्हा त्यांनी जन्म घेतला त्या क्षणी ते तिथून अक्षरशः पळत सुटले आणि त्यांनी ना त्यांच्या माता पिता कोणाचं दर्शन घेतलं नाही आणि ते तिथून अक्षरशः पळत सुटले. आता पळत सुटल्यानंतर बघा की त्या वाटेमध्ये तिथे काही बायका या स्नान करत होत्या तलावामध्ये आणि जिथून शुकदेव गोस्वामी जात होते, परंतु त्या विवस्त्र असून सुद्धा त्या सगळ्या माऊलींनी, त्या सगळ्या बायकांनी कुणीही आपलं वस्त्र अंगावर घेतलं नाही जेव्हा शुकदेव गोस्वामी तिथून गेले. कारण इतकं मनाचं सात्विकता आणि इतका साधेपणा आणि त्यांनी जो जन्म घेतलेला होता मातेच्या उदरातून तो इतका सात्विक भाव होता, शुद्ध भक्ताचे सगळे गुण होते आणि म्हणून त्यांना कधीही असं वाटलं नाही की आपल्याला म्हणजे ती नजर एखाद्या जे इनोसंट बाळाची असते ना, एका निष्पाप बालकाची, तशी त्यांना जाणवली आणि म्हणूनच त्या कुठल्याही स्त्रियांनी स्वतःला झाकण्याचा प्रयत्न केला नाही. पण त्याचबरोबर जेव्हा व्यासमुनी आपला पुत्र कुठे जातोय म्हणून इथून धावत येत आहेत बघा, तेव्हा सर्व मातांनी, सर्व तिथल्या सगळ्या युवतींनी आपल्या अंगावर वस्त्र केली. कारण व्यासमुनी हे तितकेच शुद्ध भक्त, पण ते कुठेतरी गृहस्थाश्रमामध्ये होते आणि म्हणूनच त्या गोष्टीमुळे त्यांनी स्वतःला झाकण्याचा आणि स्वतःला तिथून आवरण्याचा प्रयत्न केला, स्वतःला वस्त्र धारण करण्याचा त्यांनी धारण केली तिथे. अशा प्रकारे कसे ते मानसिक तप, मग जे इतका निष्पापपणा, इतका भाबडेपणा मनाचा, ही मनाची तपस्या, विचारांची शुद्धता, हे निष्पाप मन हे मानसिक तप झालं. श्रद्धया परया तप्तम तप्तस्तत्त्रिविधम नरहि अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकम परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषाकडून
अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या तपाला, जे तप, दान आणि यज्ञ याच्याबद्दल आपण जाणलं, त्या यज्ञानंतर तप हे कसं केलं जातं, तर शारीरिक, तामस, सात्विक, राजसिक आणि तामसिक. मग हे सात्विक तप कुठलं, तर आपण हे बघितलं, ते जे शारीरिक तप, मी थोडंसं शारीरिक तपावर कमी बोलले असं मला वाटलं, थोडंसं हे यज्ञ बघितलेले आहेत आपण. आणि मग हे जेव्हा आपण आपल्या माता, पिता, गुरूंना आणि ब्रह्मचर्य, अहिंसा या सगळ्या गोष्टी धारण करून जेव्हा शरीराने मग तो साष्टांग दंडवत घातला जातो, की कशा प्रकारे प्रभुपादांना बघा, किती मुलगा तो सुंदर प्रकारे त्यांची पूजा करतोय. मग ज्या शुद्ध भक्ताची पूजा केली जाते आणि ज्यांनी या कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे, अशा या सात्विक व्यक्तीची पूजा जे केली जाते, ज्या गुरूंची पूजा केली जाते, माऊलींची पूजा केली जाते, मग आपल्या माता, पिता, गुरूंची, की अशा प्रकारे जे तप केलं जातं, की प्रत्यक्ष शरीराचं तप, याला शारीरिक तप म्हटलं जातं. हे जे वाचिक तप, आपण वाणीचं तप बघितलं, आणि हे जे मानसिक तप, अशा प्रकारे इस्कॉन मध्ये आपल्याला दिसेल, की मग कुठल्याही निष्काम कर्मामध्ये मग या ज्या सेवा केल्या जातात, की कशा प्रकारे आपण ही सगळे या अध्ययन वर्गामध्ये आहोत. ऑनलाईन या प्रकल्पामुळे, उपक्रमामुळे आपल्याला अनेक या ऑनलाईन सेवा देता येतात. आणि म्हणूनच इथे जसं मी म्हटलं, की मग या भक्ती सेवेमध्ये 12व्या अध्यायामध्ये जसं आपण बघितलं, की या सेवा म्हणजे कुठेतरी मग फळांची अपेक्षा. मग तुम्ही आता जो 17 ऑक्टोबर पासून जो क्लास चालू होतोय, पुन्हा आपला पुढचा अध्ययन वर्ग, मग त्याचं कुठेतरी जी लिंक आहे ती तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना आणि सगळ्यांना पाठवून, परंतु ते जॉईन होतील की नाही याची तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमचं काम करा. अशा प्रकारे या सेवा जेव्हा निष्काम पद्धतीने केल्या जातात, मग फळांची ही अपेक्षा तिथे कुठे धरली जात नाही. योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने वर केलेल्या, मग बघा कुठेतरी वृंदावन परिक्रमा, गोवर्धन परिक्रमा, मायापूर परिक्रमा, या सगळ्या परिक्रमा, या सगळ्या यात्रा इस्कॉन कडून आयोजित केल्या जातात. त्याच्यामध्ये बघा तुम्ही, शरीराने मनुष्य मग त्या परिक्रमा करतायत, चालतायत तेव्हा तिथे, की अनेक देवळांमध्ये, आणि त्यांना प्रदक्षिणा करून, आणि अनेक कितीतरी अंतर मैल चाललं जातं अशा या यात्रांमध्ये, या परिक्रमांमध्ये. म्हणजे कुठेतरी शारीरिक तप केलं जातं. मग तोंडाने काय म्हटलं जातं, तर भगवंतांचं कीर्तन म्हटलं जातं, हो, जो नामस्मरण, जो जप केला जातो. आणि मग मानसिक, मग मनाने तर निश्चितच ते तिथेच असतात. असं हे सात्विक, शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप, हे सगळ्या प्रकारचं तप आपल्याला इस्कॉनच्या याच्यामध्ये सात्विक तप म्हणून ह्या इस्कॉनचं हे उदाहरण म्हणून दिलेलं आहे. सत्कारमान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तम राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान, पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्याच्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणे केले जाते, ते अनिश्चितच तसे क्षणिक फळ देणारे तप हे येथे राजसिक असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे तप बघा, की जशा प्रकारे आपण यज्ञांना वेगवेगळ्या प्रकारे बघितलं, मग तो यज्ञ सात्विक यज्ञ कसा आहे, राजसिक यज्ञ कसा आहे आणि तामसिक यज्ञ कसा आहे, त्याच प्रकारे आपण जे सात्विक तप बघितलं, तसं राजसिक आणि तामसिक तपही बघणार आहोत. मग हे राजसिक तप काय, राजसिक म्हणजे कुठेतरी वासना आहेत, इच्छा आहेत, मग कुठेतरी सकाम कर्मामध्ये, मग जेव्हा हा यज्ञही केला जातो बघा, की जेव्हा सात्विकतेमध्ये यज्ञ केला जातो, तेव्हा कुठेतरी शास्त्रानी, विधीनी, जो इच्छा न धरता, कुठल्याही फळांची इच्छा न धरता, तो सात्विक, मग जे जप माळ केली जाते, जो शास्त्र विधीनी नेमून दिल्याप्रमाणे तो यज्ञ केला जातो. मग हा राजसिक कुठेतरी फक्त दिखाव्यासाठी, मग मला हे माझ्यासाठी नाही, तर मला हे दाखवण्यासाठी, मग यांनी मला हे म्हणावं, त्यांनी ते म्हणावं, मी एवढं दान केलं, हे यज्ञ करून मी इतकं पुण्य कमवलं आहे, या सगळ्या दाखवेगिरीमध्ये, म्हणून त्याला शो बॉटल स्पिरिच्युअलिझम असं मी नावही म्हटलं मगाशी. आणि म्हणूनच या यज्ञामध्ये, त्याच प्रकारे या तपामध्ये सुद्धा
कशा प्रकारे सत्कार आणि मान, की मला पूजा करा, मला मान द्या, मग मी म्हणजे की कुठेतरी मग तो जो इच्छा धरणारी व्यक्ती, मग मी सगळं कर्म करतो आहे आणि मी सगळ्या गोष्टींचं हे सगळं माझं आहे, मग तिथे कुठेतरी भोगता कोण आहे? स्वतःला भोगता धरलं जातं. स्वतःची मग ज्या व्यक्तिपूजा आपण बघतो, जे मान घेतले जातात, मग तिथे भगवंत तिथे ऍब्सेंट आहे, तर कुठेतरी कृष्ण ऍब्सेंट आहे. आणि म्हणून ह्या सगळ्यासाठी कुठेतरी स्वार्थासाठी, स्वार्थी स्वभावाप्रमाणे कुठेतरी कृष्ण भावना मिसिंग असते तिथे. आणि म्हणून असं जे तप केलं जातं ते पाखंडीपणाने केलं जातं, कुठेतरी स्वार्थासाठी केलं जातं, परंतु याचं क्षणिक फळ मिळतं फक्त. मग त्या वासना इच्छांमुळे तात्पुरतं क्षणभंगूर असं सुख मिळू शकतं, परंतु ते तितक्याच काळापर्यंत टिकतं. आणि मग स्वतःचा सत्कार, मग आपण बघतो कितीतरी मान पूजा, मग असे मान सन्मान केले जातात. कारण ठीक आहे, चांगल्या गोष्टींसाठी ते कोणीतरी आपल्याला म्हणणं, आपण स्वतःच आपली पूजा करून घेऊन आपल्या स्वतःलाच तो मोठेपणा स्वतःहून देणं, इतरांनी आपल्याला तो मान पूजा देणं, हे वेगळी गोष्ट आहे. परंतु कशा प्रकारे मग स्वतःहूनच या सगळ्या गोष्टी म्हणायच्या, कारण स्वार्थासाठी या गोष्टी हव्या असतात आणि त्याचा क्षणिक गुळ कुठेतरी मग त्यांनी प्रसिद्धी मिळणार असते, कुठेतरी त्यांनी मग त्या गोष्टींनी मला इतकी माझी प्रसिद्धी झाली तर मला इतकी मदत मिळू शकेल, मग त्याच्यामध्ये खूप स्वार्थी भावना दडलेली असते. असं हे राजसिक तप असतं. मग कशा प्रकारे तामसिक तप आहे? मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तामसमुदारतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे ते तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी, शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते, ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग सांगा बरं, मला कोण दिसतंय तुम्हाला चॅट मध्ये? आवाज येतोय ना माताजी सगळ्यांना आता? येतोय माताजी आवाज? हा, फुल आहे आवाज, मी फुल ठेवलेला आहे. ठीक आहे. मग कोण दिसतंय तुम्हाला हे चॅट मध्ये? मला उत्तर देऊ शकाल? योगी, हा मनीषा माताजी, अजून बघा कोण वाटतंय अजून की हे तामसिक तप करतोय? मग तू साधू, पण कोणी ओळखू शकताय कोण आहेत ते? ठीक आहे, हरकत नाही, खूप चांगला प्रयत्न आहे. तर हे जे आपल्याला चित्रात दिसत आहेत ते हिरण्यकश्यपू आहेत. आणि मग हिरण्यकश्यपूंनी जे तप केलं, ज्या आसुरी योनीमध्ये ते होते, आणि प्रल्हाद महाराज त्यांचेच पुत्र, की ज्यांनी नारायण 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 केलं, परंतु त्या हिरण्यकश्यपूंनी मात्र भगवंतांचा नेहमीच द्वेष केलेला आहे. भगवंतांना अगदी जाणलं त्यांनी, भगवंतांना चिंतलं त्यांनी, परंतु कुठेतरी मनामध्ये काय, तर ते तो जो त्यांना तो अमरत्वाचा वर घ्यायचा होता, आणि म्हणून ते भगवंतांची प्रार्थना करत होते. आणि ते मूर्खतापूर्वक केलेलं हट्टाने कुठेतरी तो हट्ट होता, की मला तिन्ही लोकांचा, मला सगळं साम्राज्य, मला सगळं राजा म्हटलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींनी मग त्या मनाला, त्या वाणीला, त्या शरीराला बघा किती इजा पोहोचवली जाते. त्या पासळ्या दिसतायत कुठेतरी आपल्याला, ती इतक्या इतक्या कुठेतरी स्वतःला कष्ट देऊन केलंय, की मग अक्षरशः शरीरामध्ये किती हाडं दिसतायत. कारण मग स्वतःच्या शरीराला कुठेतरी त्रास दिला जातो, मनाला त्रास दिला जातो, आणि म्हणून याला कष्ट देऊन दुसऱ्याचं अनिष्ट, मग त्याच्यातनं साधायचंय काय, तर ते साधणं सुद्धा कुठेतरी अनिष्ट आहे. तो हेतू अत्यंत वाईट आहे. आणि म्हणूनच दुसऱ्यांना कुठेतरी दुःख पोचवावं, मग भगवंतांचा मत्सर करून प्रत्यक्ष प्रल्हाद महाराजांना ज्यांनी अगदी प्रत्येक दिवशी मरणाच्या यातनांमधून घालवलेल्या आहे, अनेक सजा दिल्या. कारण का? कारण कुठेतरी मग तुझा भगवंत कुठे आहे जेव्हा विचारून, मग त्यांच्याबद्दल नेहमीच मत्सर, मनामध्ये द्वेषी भावना, आणि मग स्वतःला कुठेतरी तो वर मिळवून घ्यायचा होता. म्हणून हे स्वतःला कष्ट देऊन ते शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप, हे सगळ्या प्रकारचं तामसिक तप केलं जातं त्या व्यक्तीकडून, जे अत्यंत मूर्खपणाचं असतं. मग आता आपल्याला यज्ञ बघितला, तप बघितलं, जे आपण सात्विक यज्ञ, राजसिक यज्ञ, तामसिक यज्ञ. मग सात्विक यज्ञ कसा आहे आपण बघितला, कशा प्रकारे मग जो कलियुगाचा यज्ञ आहे, हो,
जे मी सांगण्याचं थोडंसं माझ्याकडून राहिलं, की जो नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ आहे आणि तो सात्विकतेचा यज्ञ आहे, की प्रत्येकाने जसं आपण कर्मयोगामध्ये बघितलं, की प्रत्येकाने स्वतःचा यज्ञ करणं, प्रत्येकाने स्वतःची ड्युटी, आपली जबाबदारी पार पाडणं आणि उत्तम रीतीने करणं. मग जसं नामस्मरण आणि उत्तम शास्त्राला जोडून ज्या प्रकारे ज्या गोष्टी सांगितल्या त्या प्रकारे त्या फॉलो करणं म्हणजे ते यज्ञ होय. मग यज्ञ झालं, तप झालं आणि आता आपल्याला दान बघायचंय, की मग हे दान सात्विक दान कसं असतं. दातव्यमिति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्तव्यापोटी परतव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान हे सात्विक मानले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कर्तव्यापोटी मग ज्या प्रकारे दान बघा कशा प्रकारे केलं जातं, तर ही व्यक्ती मग कुठेतरी भगवद्गीता विकत घेते किंवा इस्कॉन मधनं जी पुस्तकं विकत घेतली जातात, मग कशा प्रकारे अशा अशा इन्स्टिट्यूट आणि अशा गोष्टींना जिथे आपण भगवंतांची सेवा करू शकू. जसं मी 12व्या अध्यायात तुम्हाला सांगितलं, की भगवंत सांगतायत मग तुम्ही कर्म करू शकत नाही, तर तुमचा कुठल्याही प्रकारे मग तुमचा वेळ, तुमचं जे काही तुम्ही धन मिळवताय, अशा प्रकारे तुमचं ते फळ भगवंतांना अर्पण करू शकतात. मग जे काही मिळवताय त्याचं दान करू शकता. मग तुम्ही अन्नदान करा, सेवा दान करा, मग तुम्ही धनाचं दान करा. अशा प्रकारे जे दान ज्या भगवंतांसाठी केलं जातं, ज्या भगवंतांच्या सेवेमध्ये केलं जातं, जिथे कर्तव्य भावना असते फक्त परताव्याची, मग त्याच्यातनं मला काहीतरी मग ती पुस्तकं विकत घेऊन आणि ती गोष्ट ज्ञान तर तुम्हालाच मिळणार आहे, परंतु त्याच्यातनं कुठलीही अपेक्षा ठेवली जात नाही, फळांची अपेक्षा ठेवली जात नाही. योग्य वेळी, योग्य स्थळी मग इस्कॉन सारख्या ठिकाणी जर असं दान केलं तर ते योग्य स्थळीच केलं जातं, की निश्चितच ते बरोबर योग्य व्यक्तीला केलेलं दान आहे. अशा प्रकारे जेव्हा ते दान असतं ते सात्विक दान असतं. असं हे हर्षदान आपण तेव्हाही 12व्या अध्यायात याचा कुठेतरी बघितलेलं आहे, की मग हे हर्षदान जिथे नंदा आणि यशोदा मातेने केलेलं आहे, की अक्षरशः जे होतं आपल्याकडे ते दान करत, कारण जिथे प्रत्यक्ष भगवंतांचा जन्म झालेला होता, अशा प्रकारे इतका त्यांचा आनंद कुठेतरी गगनात मावत नव्हता आणि इतकी अत्यानंदाने हर्षोल्लासित होऊन त्यांनी ते हर्षदान प्रत्येकाला केलेलं आहे. अशा प्रकारचं हे सात्विक दान आपल्याला म्हणता येईल. मग बघा राजसिक दान, यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा चित्रामध्ये बघतोय आपण हे राजसिक दान, कुठेतरी सोशल मीडियावर फक्त तो सेल्फी टाकायचा आहे, की मी हे दान केलेलं आहे. अहो त्या व्यक्तींकडे बघितलं का? किती ते मूल आसुसलेलं आहे, की ज्यांना ज्यांना अन्न मिळालं नाही, किती किती दिवस ते अन्नापासून अन्न न मिळता राहिलेले आहेत, अन्नापासून वंचित आहेत. अशा लोकांना दान करताना सुद्धा त्या व्यक्तीच्या भावना काय तर राजसिक. कारण कुठेतरी मला प्रसिद्धी मिळेल, मला त्याच्यातनं काहीतरी चांगलं म्हटलं जाईल, मग सोशल मीडियावर माझी वाहवा केली जाईल. मग अशा प्रकारे ते सकाम कर्मातून फळ समोर ठेवून ते कर्म केलं जातं आणि ते दान केलं जातं. ते दान निश्चितच राजसिक दान आहे. मग हे तामसिक, जिथे कुठेतरी जे दान केलं जातं अशा ठिकाणी, की जिथे कुठेतरी ती तामसिक वृत्तीला पाठिंबा दिला जातो. आदेश काले यद्दामं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतम वज्ञातम तत्ताम समुदारुतम. हरे कृष्ण. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी अयोग्य वेळी अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा ठिकाणी बघा ही व्यक्ती काय घेऊन बसलीये, तर कुठेतरी ते ड्रग्ज विकतायत आणि ते अशा कुठेतरी ती जी काय म्हणतात ना ते अंमली पदार्थ आणि हे सगळं, की नीड मनी फॉर, मग अशा या अंमली पदार्थांसाठी आणि असं जर दान केलं की समजतंय कुठेतरी जेव्हा क्लब्स असतात आणि जे बार असतात
अशा या गोष्टींना कुठेतरी त्या चुकीच्या गोष्टींना हे केलं जातं. आपण कुठेतरी त्याला प्रभाव त्याच्यावरती असतो आणि कुठेतरी चुकीच्या गोष्टींना आपण मदत करतो आहोत आणि या गोष्टींना त्याच्यापासून परावृत्त करण्यापेक्षा आपण त्यांना त्या गोष्टींमध्ये ढकलत असतो आणि म्हणून मग अशा ठिकाणी जेव्हा दान केलं जातं, अशा व्यक्तीला जर हा कुठेतरी ड्रग्ज घेऊन विकायला बसले आणि त्या व्यक्तीला जर दान केलं तर ते तामसिक दान म्हटलं जातं. कारण ते अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीला केलेलं कुठलंही लक्ष आणि आदर, मग त्या गोष्टींविषयी जाणून की आपण कुठेतरी चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देतोय, या गोष्टींची मनामध्ये चाड ठेवली जात नाही आणि मग असं जेव्हा ते दान केलं जातं ते निश्चितच कुठेतरी तामसिक दान आहे. मग आपल्याला या सगळ्यातून काय जाणायचंय, तर खूप सुंदर असा ओम तत्सद याचं महत्व जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 17.23 सृष्टीच्या प्रारंभापासून परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्माच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून अशा या सुंदर ओम तत्सत, हरी ओम तत्सत दिलेलं आहे की सृष्टीच्या प्रारंभापासून मग हे जे दान केलं जातं, मग असं हे दान करताना कशा प्रकारे या गोष्टीचं महात्म्य जाणार, म्हणून या ओम तत्सत या 3 शब्दांचं महात्म्य आपल्याला जाणायचंय की कुठलाही यज्ञ केला जायचा पूर्वीच्या काळी जेव्हा वेदांमध्ये याचा सगळा उल्लेख केलेला आहे की जे यज्ञ केले जायचे, तर हे यज्ञ तुम्ही बघाल या चित्रामध्ये की अनेक यज्ञ केले जायचे. या सगळ्या यज्ञांचं सुरुवात कुठेतरी ओंकाराने व्हायची. ओम तत्सत. मग याच्यामध्ये काय अर्थ दडलेला आहे, जे आपण या 3ऱ्या अध्यायामध्ये बघितलं की मग हे यज्ञ प्रत्येकाने आपला यज्ञ केला पाहिजे. त्याप्रमाणे यज्ञ हा विष्णूला अर्पण केला जातो. प्रत्यक्ष देवी देवतांना जरी ते सगळ्या गोष्टी आपण पूजा अर्चा केली तरी ती प्रत्यक्ष विष्णूला अर्पण केली जाते. आणि म्हणूनच या ब्रह्मांपासून की सृष्टीच्या प्रारंभांपासून परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत, मग ज्या गोष्टी दान केल्या जातात किंवा ज्या गोष्टींचं यज्ञ तप केलं जातं, जेव्हा त्यांची सुरुवात या ओम तत्सत पासून होते, तेव्हा त्या 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना, कारण कुठेतरी ओम मग उ म या ओम मध्ये किती महात्म्य दडलेलं आहे ते आपल्याला जाणायचंय. तत् म्हणजे काय, तर तत् म्हणजे कुठेतरी शाश्वत हे सत झालं आणि तत् म्हणजे कुठल्याही भौतिक बंधनांमध्ये न बांधलेलं, कुठल्याही मटेरियल या सगळ्या भौतिक गोष्टींशी न जोडलं गेलेलं असं तत्. आणि सत म्हणजे शाश्वत असं. अशा प्रकारे जेव्हा त्या उच्चारांनी ते दान किंवा तप केलं जातं तेव्हा त्याचं महात्म्य हे निश्चितच वेगळ्या स्वरूपाचं असतं. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे या गोष्टीला आपल्याला जाणायचंय, ओम तत्सत म्हणजे काय, आणि याची जसं आपण म्हणतो मग ब्रह्मानी सृष्टी निर्माण केली, मग ब्रह्मानी भगवंतांच्या आज्ञेवरून ही सृष्टी निर्माण केली. म्हणून आपण आधीही जाणलं की भगवंत प्रत्यक्ष पहिले निर्माता आहेत आणि ब्रह्मांनी नंतर भगवंतांच्या आदेशानुसार ही निर्मिती केलेली आहे. म्हणून ब्रह्मा हे दुसरे निर्माता आहेत सृष्टीचे. आणि म्हणूनच जेव्हा ही जबाबदारी भगवंतांनी ब्रह्मांना दिली तेव्हा ब्रह्मांनी निश्चितच ही जबाबदारी माझ्याकडून नीटपणे पार पाडली जावे, तेव्हा त्यांनी ओम तत्सतचा उच्चार केलेला आहे. आणि म्हणून ज्या सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा हे शब्द वापरले गेले, जसं आपण म्हणतो की टेलिफोनची जेव्हा संशोधन झालं तेव्हा हॅलो हा शब्द कुठून आला हो, मग जेव्हा ज्या संशोधकांनी ज्या इन्व्हेंटरनी तो हॅलो शब्द वापरला तेव्हा तो हॅलो शब्द सगळीकडे प्रचलित झाला हो आणि त्याचाच उच्चार केला गेला. त्याच प्रकारे भगवंतांनी प्रत्यक्ष ब्रह्मांनी जेव्हा हा उच्चार केला की जेव्हा हा यज्ञ विष्णूंना अर्पण केला जातोय, जे काही आहे ते भगवंतांना अर्पण केलं जात आहे, तेव्हा त्या ओम तत्सत या सुरुवात केल्यापासून तो केला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 17.24 अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, ध्यान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतत् ब्रह्मणो नेष्टिष्टहम नाम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी
वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या वेदांमध्ये जे आपण जाणलं की या वेदांची सुरुवात, मग जे काही ज्ञान, जे काही मंत्रोच्चार आणि ज्या संस्कृत मध्ये आपण सगळ्या या गोष्टी की सगळ्याचा जो उल्लेख केलेला आहे, त्या सगळ्याची सुरुवात कुठेतरी या वाक्याने झालेली आहे. आणि म्हणूनच ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टम नाम, पहिले ध्येय सूचित करते की ओम म्हणजे विष्णू. आणि म्हणूनच हा यज्ञ प्रत्यक्ष विष्णूला अर्पण केला जातो. परमात्म्याच्या प्राप्ती करण्यासाठी दिव्यवादी लोक दान, त्याग आणि तपस्या करतात आणि नेहमी त्याची ओमने सुरुवात करतात. बघा, अनेक श्लोकांचा आणि अनेक वेदांमध्ये तुम्ही जेव्हा पठण कराल तेव्हा अनेक श्लोकांमध्ये त्याची सुरुवात ही ओमनी केली जाते. आणि ओम म्हणजे विष्णूंना अर्पण केलं जातं. जे काही बोललं जातं तो यज्ञ प्रत्यक्ष भगवंतांना अर्पण केला जातो आणि म्हणूनच त्याची सुरुवात त्या प्रकारे केली जाते. हरे कृष्ण माताजी. आशा माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् तत् त्वम असि चांदोग्य उपनिषद 6.87 तत्मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या तिन्ही शब्दांचा पूर्णपणे अर्थ जाणून घेऊन की अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त. मग जेव्हा ओम तत्सत, मग याच्यापैकी नुसतं ओम म्हटलं, तत् म्हटलं, सत म्हटलं, त्याला तितकंच महात्म्य आहे. आणि म्हणून तत् या शब्दाचा अर्थ, तत् या शब्दाने जर सुरुवात केली तर त्याचा भौतिक कुठल्याही सुखांशी मग गुंतामुक्त, म्हणजे या भौतिक बंधनातून कुठेतरी गुंतामुक्त होणे असा त्याचा अर्थ होतो. की मग तू कुठेतरी बंधनांमध्ये अडकलेला नाहीये, कुठल्याही गोष्टींशी संलग्न नाहीये. आणि म्हणूनच तत्त्वम असि, तत्मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. म्हणजे ती अलिप्तता आणि त्या भौतिक पासून मुक्ती, अशा प्रकारे हे क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून मग त्या भौतिक जगतामध्ये हे मी केलं तर काय होणार आहे, ते मी केलं तर काय होणार आहे, आणि आपण या सगळ्यातच कुठेतरी जेव्हा गुरफटलेले असतो तेव्हा त्या गोष्टींना एक वेगळंच डायरेक्शन मिळत असते. परंतु जर या प्रकारे आपण जेव्हा हे वैदिक कुठल्याही गोष्टींचं जाण घेतो तेव्हा जेव्हा हे तत्सत वापरले जातात तेव्हा निश्चित आता जाणून ठेवा की याचा नक्की उद्देश काय असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 17.26-27 सत या परमात्माच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कमीतही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी यव सौम्य चांदोग्य उपनिषद 6.21 सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य, खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून सत या शब्दाचा अर्थ की जे सच्चित आनंद, ज्या भगवंतांना ज्या कोशांची आपण आधी ही माहिती घेतली, मग कशा प्रकारे त्या आनंदमय कोशापर्यंत जाण्यासाठी ती शाश्वतता, आणि म्हणून ज्या सत या शब्दामध्ये तो शाश्वत अर्थ दडलेला आहे. म्हणून जे यज्ञ, तप आणि दान केलं जातं त्याला जर तो शाश्वतता आणायची असेल तर ती आस्तिक बुद्धी म्हणजे भगवंतांना जे अर्पण केलं जातं, आणि म्हणूनच तिला सत असं म्हणतात की परमात्म्यासाठी केलेलं कर्म हे निश्चितच सत्कर्म, म्हणून आपण म्हणतो ना सत्कर्म, आणि म्हणून ते सात्विकतेमध्ये केलं जातं. आणि त्या सत म्हणजे काय तर शाश्वत असतं त्याच्यामध्ये, आणि त्याला खरं आध्यात्मिक स्वरूप असतं. आणि कुठेतरी तो कृती करणाराही शाश्वत, मग जो कोणी ते क्रियाकलाप करतोय तोही निश्चित शाश्वततेने करत असतो. कुठेतरी त्या गोष्टींचं महात्म्यच बदलतं, आणि म्हणून ते क्रियाकलाप, ज्या काही गोष्टी केल्या जातात त्या क्रियाकलापांनाही एक प्रकारची शाश्वतता असते. मग त्यापासून जरी त्याचे मिळणारी फळं असतील ती सेवन केली तरी त्यापासून तो
मनुष्य वंचित नसतो, कारण ते शाश्वत असतात आणि म्हणूनच त्या क्रियाकलापांचे फायदे हेही निश्चितच शाश्वत असतात. ज्या काही कारणासाठी केलं जातं, मग सकाम कर्मामध्ये अडकलेली व्यक्ती करते ते आपण बघितलं, की ते दान कशा प्रकारचं, ते तप कशा प्रकारचं असतं. परंतु अशा शाश्वततेला कुठेतरी दाखवायचं असेल तर निश्चितच या सत शब्दाचा उच्चार तेवढ्यासाठी केला जातो. हरे कृष्ण माताजी. राधा माताजी वाचा. राधे राधे. हरे वस्तु कृष्ण. ध्वनी ओंकार जरी अ उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार, बघा ओंकाराचं सुंदर हे गोस्वामी आहेत आणि या चैतन्य चरितामृत आदी लीला 7.128 मध्ये याचा उल्लेख केलेला आहे, की जे चैतन्य चरितामृताचा मी आधीही उल्लेख केला होता, की ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये हे जे गोस्वामी झाले, की ज्यांनी स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण कसं मिळवलं, त्याचं स्वामित्व कसं मिळवलं. आणि म्हणूनच वस्तुतः दिव्य ध्वनी ज्या ओंकाराची कुठेतरी जेव्हा अ उ म या तिन्ही अक्षरांच्या संयोगाचं जेव्हा इतकं सामर्थ्य असतं, मग त्याचं सुंदर पुढे जाऊन वर्णनही अजून छान दिलेलं आहे. ज्या ओंकाराचा जप केला जातो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू, मग ज्या ओंकारामध्ये भगवान विष्णू आहेत, मग हे विष्णूही एक आणि ओंकारही तोच, या कुठल्याही प्रकारचं मग त्या सात्विकतेमधल्या मग त्या गोस्वामींना म्हणा आणि अनेक शुद्ध भक्तांना कुठल्याही प्रकारचा वेगळेपणा भासवला नाहीये. प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष भगवान विष्णू हेच कुठेतरी ओंकार आहेत आणि ती जी संलग्नता आहे ती निश्चित जाणवते. हरे कृष्ण माताजी. सरिता माताजी वाचा. सोमवार हरे कृष्ण सरिता माताजी. हरे कृष्ण. वाचा. ते कृष्ण अकार अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लौकिक नायक, सर्व जीव आणि ग्रह, भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकार हे अक्षर श्रीमती राधा राणी कृष्णांची आनंद शक्ती आणि मकार सजीवांना जीव सूचित करते. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि इतकं सुंदर अशी ही उपमा दिलेली आहे, की ओंकारामध्ये, म्हणून ओम तत् सत या गोष्टीचं महत्व, की ओंकारामध्येच प्रत्यक्ष विष्णू आहेत. मग या ओंकारामधला अ म्हणजे कृष्णाला सूचित करतो. मग जो सर्व लोकैक नायक, सर्व जीव आणि ग्रह, भौतिक आध्यात्मिक या परा अपरा सगळ्या शक्तींचा जो नियंत्रक आहे, अधिष्ठाता आहे, स्वामी आहे, तो प्रत्यक्ष कृष्ण म्हणजे अ आहे. आणि उकारामध्ये राधाराणीचं तत्व आहे, की जे अत्यंत एक्झॉल्टिक म्हणतो ना, डिव्होटी म्हणजे इतकी शुद्ध भक्तीमध्ये, की भगवंतांच्या अतिशय निकट अशी ही गोपी आहे. आणि जी राधाराणी, की जे तत्व म्हणून ज्या चैतन्य महाप्रभूंनी जो जन्म घेतलाय, तो राधाराणीचं तत्व घेऊन भगवंतांचा जन्म घेतलेला आहे. खूप सुंदर अशी ही उपमा आहे. आणि प्रत्यक्ष उ म्हणजे राधाराणी आहेत आणि म म्हणजे कृष्णा म्हणजे भगवान आनंद. राधाराणी ही कृष्णांची शक्ती, ज्या हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हे हरे मध्ये राधाराणी आहे, जी भगवंतांची आनंद शक्ती आहे. आणि म्हणून ही एनर्जी, की त्या राधाराणींना आपण सांगतोय, की भगवंतांचं आम्ही नाव घेतोय त्यांच्या निकट जाण्यासाठी. आणि म्हणूनच कृष्ण या नावाआधी हरे असं म्हटलं जातं. आणि त्याच्यातच हा राधाराणीचा उल्लेख येतो. आणि मग मकार म्हणजे काय, तर या सजीवाचा उल्लेख केलेला आहे, की मग जे सजीव आहेत या जगतामध्ये, त्या सजीवांचा उल्लेख अ उ आणि म असा केलेला आहे. आणि म्हणूनच हे चैतन्य चरितामृतामध्ये अतिशय सुंदर अशी याची उपमा दिलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 17.28 हे पार्था, अर्थात पृथापृत अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इह लोकात
फलदायी होत ना परलोकात. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग श्रद्धा, प्रत्येक गोष्टी जसं मी म्हटलं की भक्तीचा हा उत्तम मार्ग, त्याची पहिली पायरी ही श्रद्धा आहे. जसं भगवंतांना अर्जुनाने विचारलं की मग कुठल्या प्रकारचं तू म्हणशील की मग ज्यांनी प्रत्येक वेळी अर्जुनाला हा प्रश्न विचारला आणि ते स्पष्टीकरण अर्जुन विचारतोय भगवंतांना की मग कशा प्रकारे हे दान तप आणि मग जे शास्त्राला विधीला धरून करत नाहीयेत, मग अशा लोकांचं काय. मग भगवंतांनी त्या लोकांबद्दलच माहिती देताना आपल्याला या त्रैगुणांचा प्रभाव कसा त्याच्यावरती असतो आणि म्हणूनच या व्यक्ती तितक्या प्रकृती कशा प्रकारे हे यज्ञ तप आणि दान करतात आणि मग जर ते विधीला शास्त्राला आणि जर श्रद्धेशिवाय केलेलं दान तप किंवा यज्ञ असेल तर त्याच्यामध्ये कुठलाही शुभ आपल्याला आढळत नाही आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते असत म्हटलं जाईल. त्यामुळे ना इहलोकामध्ये त्याचा काही फलदायी मिळेल किंवा त्याचं परलोकामध्ये सुद्धा त्याचं फलदायित्व मिळणार नाही. आणि कारण तिथे कुठेतरी श्रद्धाच नाहीये. म्हणून मी म्हटलं ना की प्रत्येक वेळी कृष्ण भावना जोपासायची आहे, पण ती कृष्ण भावना मनामध्ये घेण्याची जी इच्छा आहे आणि जो विश्वास आहे, जी श्रद्धा आहे, ती निश्चितच खूप महत्वाचा टप्पा आहे. आणि म्हणून मग त्याच्याशिवाय जर ते हवन यज्ञ दान तप केलं तर ते निश्चितच असत म्हटलं जाईल. ज्या शाश्वततेला, ज्या सत्यतेला आपण म्हटलंय की सत हे असत याच्या विरुद्ध आहे, की सत म्हणजे कुठेतरी शाश्वतता आढळते त्याच्यामध्ये आणि असत म्हणजे मग ते सर्व असत की ज्या ज्या गोष्टींना अनुसरून जर नाही केलं तर ते निश्चितच असत असं यज्ञ दान तप म्हटलं जातं. आणि मग त्याच्याने कुठल्याही प्रकारच्या फळांची ना इहलोकात ना परलोकात ते फलदायी होत. अशा प्रकारे इति सप्तदशोध्याय समाप्त. मला वाटतं खूप त्या मानाने कळायला हा खूप सोपा अध्याय आहे. मी थोड्याशा सुरुवातीच्या याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी कमी सांगितल्या असं मला जाणवलं, परंतु मला वाटतं जर सगळा असा उलगडा झाला असेल ठीक आहे. मी म्हटलं एखादी दुसरी स्लाइड पुढे नाही ना गेली, एवढंच कन्फर्म करत होते, तर हरकत नाही. अशा प्रकारे आपण इथे आपला 17वा अध्याय संपलेला आहे आणि काही लिंक्स या जुन्या लिंक्स आहेत. मी सगळं तुम्हाला मी काल ग्रुपवर क्विजची लिंक पण शेअर केलेली आहे, व्हिडिओ पण केलाय. ज्यांची इच्छा असेल त्यांनी क्विजला अजूनही रजिस्टर करा. 1 ते 18 एका दिवसामध्ये सुद्धा सगळी उत्तरं तुम्ही धडाधड धडाधड करून 18 अध्याय पूर्ण करू शकाल. आणि तुम्हाला जर सर्टिफिकेट हवं असेल तुमच्या स्वतःच्या रेकॉर्डसाठी तर ते तुम्हाला मिळू शकतं, पण त्यासाठी मग ती क्विज देणं निश्चित गरजेचं आहे. असा हा 17वा अध्याय संपलाय. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा, कारण तसा खूप कळायला थोडा सोपा आहे, पण निश्चितच या सगळ्याचं महत्व जाणून घ्यायला आणि खूप सुंदर अशा या उपमा ज्या दिलेल्या आहेत ओम तत्सत मध्ये, ज्या ब्रह्मांनी प्रत्यक्ष अवलंबल्यावर ते जीवांनी मग त्या सगळ्यांनी त्याची कुठेतरी आपण म्हणतो ना, जे अनुकरण न करता अनुसरण म्हणजे त्याच गोष्टीचं मग कशा प्रकारे तसंच आपण अनुसरण आणि चांगल्या गोष्टींचं अनुसरण आणि अशा प्रकारे मग त्या गोष्टींना कुठेही इमिटेट केलं जात नाही, कुठेही कॉपी आणि कुठेतरी त्यांचं आपण म्हणतो ना कशा प्रकारे त्यांचं नुसतंच अनुकरण न करता ते अनुसरण योग्य शास्त्रोक्त माहितीनुसार ते केलं जातं. मग त्याला तितकं महत्व प्राप्त होतं आणि त्याच्यात ती तितकी शाश्वतता येते. हरे कृष्ण माताजी. कोणाला काही प्रश्न असतील तर बघा. कोणी हँड रेज केलाय? नाही केलाय? नाही केलं माताजी. ठीक आहे. कोणाला काही प्रश्न शक्यतो तरी आज नसतील, पण असले तर प्लीज विचारा. 1-2 मिनिटं देऊन मग मी प्रार्थना म्हणते. रेकॉर्डिंग थांबवूया.